नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण एक वस्तू मागवलेली आहे आणि ही वस्तू प्रत्येकाच्या घरात असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण या वस्तूच्या साहाय्याने आपण आपला ब्लड प्रेशर घरच्या घरी मोजू शकतो आणि यालाच आपण म्हणतो ब्लड प्रेशर मॉनिटर, BP मशीन म्हणा हवं तर हे जे मशीन आहे ते मशीन मी ॲमेझॉनवरून या ठिकाणी मागवलेलं आहे आणि हे मशीन कसं काम करतं त्याचं अनबॉक्सिंग आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहत आहोत. आणि याच्यामध्ये आपल्याला भेटणार आहे हे एक BP मशीन मिळणार आहे, त्यानंतर एक आपल्याला थर्मोमीटर मिळणार आहे, त्यानंतर सेल्स मिळणार आहेत, हे इयरबॅग्स आहेत आणि हे जो बॉक्स दिसतोय तुम्हाला तो बॉक्स आहे तो आहे आपल्या BP मशीनचा. ही त्याची रिसिप्ट आहे. या ठिकाणी डॉक्टर ट्रस्ट कंपनीचा BP मॉनिटर मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो BP मॉनिटर 5 वर्षाच्या वॉरंटीसह आपल्याला या ठिकाणी भेटलेला आहे. मित्रांनो, तर या ठिकाणी पाहू शकता हा आहे कफ आहे, त्यानंतर मशीन आहे, त्यानंतर थर्मामीटर आहे. तर या वस्तू आपल्याला या एकाच बॉक्समध्ये मिळालेल्या आहेत. हे मॅन्युअल आहे. तर मित्रांनो, आपण एक एक गोष्ट या ठिकाणी पाहणार आहोत आणि तिचा काय उपयोग आहे हे सुद्धा या ठिकाणी आपण सविस्तर पाहणार आहोत. रात्री दिवसा कधीही आपल्याला त्रास होऊ शकतो, तर त्रास झाल्यानंतर आपण आपला BP चेक करणं अत्यंत सोपं या ठिकाणी झालेलं आहे. घरच्या घरी आपण हा BP दिवसा रात्री कधीही चेक करू शकतो. तर याच्यामध्ये काय आहे आता सध्या आपण पाहून घेऊया. यालाच आपण कफ म्हणतो. हा कफ आपण आपल्या दंडाभोवती गुंडाळून घ्यायचा आहे आणि कोपरापासून 2 ते 3 सेंटीमीटर याचं अंतर आपल्या वरती खांद्याच्या दिशेने असलं पाहिजे आणि आपले 2 बोटं त्या कफमधून गेले पाहिजे. म्हणजे जास्त फिट्ट आपण आवळायचा नाही, लावायचा नाही, एवढी आपण याच्यामध्ये काळजी घ्यायची आहे. तर मित्रांनो, अत्यंत साधं सोपं मशीन आहे. या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये 4 सेल टाकू शकतो किंवा चार्जिंग, जे मोबाईलचं चार्जिंग आहे त्या चार्जिंगवर सुद्धा हे चालू शकतं. चार्जर तुम्ही याला जोडू शकता आणि त्याच्याद्वारे हे मशीन चालतं. या मशीनची खासियत अशी आहे की ही जी मशीन आहे त्याच्यावर तुम्हाला लाल, पिवळी आणि हिरव्या लाईनिंग दिसत आहेत डाव्या बाजूला. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो BP आहे तो BP नॉर्मल आहे, ऑप्टिमम आहे, हाय आहे, हे सर्व ते बोलून दाखवणार आहे. तर या ठिकाणी आपण आता सेल टाकून घेऊया. 4 पेन्सिल सेल, मोठे सेल या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. त्या साईजचे सेल्स आपल्याला त्या बॉक्ससोबतच आलेले आहेत. हे सेल टाकल्यानंतर आपण आपला BP प्रत्यक्षात या ठिकाणी मोजून पाहणार आहोत. घरच्या घरी कोणीही अगदी सहजगत्या हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही घरच्या घरी हा BP मोजू शकता. त्यामुळे तुम्हाला छातीत चमक निघली, काही अस्वस्थ वाटू लागलं तर तुमचा BP चेक करणं अत्यंत आवश्यक ठरतं. तुमचा BP किती असल्यानंतर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे, याविषयी सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आता आपण जोडणी केलेली आहे. आता आपण चालू करून घेऊया. या ठिकाणी आपला BP मॉनिटर या ठिकाणी स्टार्ट झालेला आहे आणि या ठिकाणी आता रीडिंग आपल्याला प्रत्यक्षात स्क्रीनवर दिसणार आहे आणि रीडिंग सुरू झालेलं आहे. अगदी वेगात, अगदी 2 मिनिटामध्ये आपल्याला आपला जो BP आहे तो BP घरच्या घरी घर बसल्या आपण चेक करू शकतो आणि कोणाचाही BP आपल्याला सहजगत्या चेक करण्याचं हे एक यंत्र आहे, हे एक मशीन आहे आणि हे मशीन अत्यंत सहजगत्या आपण वापरू शकतो. याला कसल्याही प्रकारचं विशेष ट्रेनिंगची गरज नाही असं माझं मत आहे. या ठिकाणी रीडिंग तुम्हाला दिसत आहे. या रीडिंगमध्ये तुम्हाला दिसणार आहे की तुमचा जो BP आहे तो 126/87 या ठिकाणी BP आहे आणि शेवटची लाईन दिसते हे 72
तो तुमचा पल्स आहे. आणि इकडं डाव्या बाजूला दिसत आहे ते पिवळ्या लाईनवर एका ठिकाणी आपला हायली नॉर्मल बीपी या ठिकाणी दिसत आहे. परंतु मित्रांनो, बीपी किती असावा, किती असल्यानंतर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, ते आता या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या ठिकाणी एक चार्ट तुमच्या समोर ओपन झालेला दिसेल तुम्हाला. याची साईज आपण थोडीशी वाढवून घेऊया. ब्लड प्रेशर चार्ट फॉर अडल्ट्स, म्हणजे अडल्टसाठी हा चार्ट आहे. त्या तत्पूर्वी आपण ब्लड प्रेशर आपण या ठिकाणी काय म्हणतो ते वाचून घेऊया. यूज द ब्लड प्रेशर चार्ट बिलो टू सी व्हॉट युअर ब्लड प्रेशर मीन्स. म्हणजे ब्लड प्रेशर म्हणजे काय. द ब्लड प्रेशर चार्ट इज सुटेबल फॉर अडल्ट ऑफ एनी एज. द लेवल ऑफ हाय ब्लड प्रेशर डज नॉट चेंज विथ एज. ब्लड प्रेशर रीडिंग have two number, for example 140/90 mmHg. The top number is systolic blood pressure, the highest pressure when your heart beats and pulses the blood around your body. The bottom one is your diastolic blood pressure, the lowest pressure when your heart relaxes between beats. The blood pressure chart below shown ranges of high and low and healthy blood pressure readings. तर या ठिकाणी डायस्टोलिक हे खालचे नंबर आहेत. 40, 50, 60, 70, 80, 90, 100 पर्यंत दिलेले आहेत. आणि वरचा जो सिस्टोलिक आहे तो 190 पर्यंत या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजेच 90 टॉपचा असेल, 60 बॉटमचा असेल तर तुमचा ब्लड प्रेशर त्याच्यापेक्षा खाली जर असेल तर लो आहे असं तुम्ही मानायचं आहे. जर तुमचा बॉटमचा ब्लड प्रेशर 60 ते 80च्या दरम्यान असेल आणि टॉपचा ब्लड प्रेशर 90 ते 120च्या दरम्यान असेल तर मित्रांनो तुम्हाला काहीच घाबरण्याचं कारण नाही. कारण तुमचा ब्लड प्रेशर जो आहे तो आयडियल असणार आहे, आदर्श असणार आहे. म्हणजेच खालची लाईन तुमची 60 ते 80च्या दरम्यान पाहिजे, वरचा ब्लड प्रेशर तुमचा 90 ते 120च्या दरम्यान पाहिजे. तर तुम्हाला आदर्श तुमचा रक्तदाब आहे असं तुम्ही मानायचं आहे. त्यानंतर तुमचा जो डायस्टोलिक म्हणजेच बॉटमचा जो ब्लड प्रेशर 80 ते 90च्या दरम्यान असेल आणि वरचा ब्लड प्रेशर म्हणजे टॉपचा सिस्टोलिक ब्लड प्रेशर 120 ते 140च्या दरम्यान असेल तर मित्रांनो प्री हाय ब्लड प्रेशर म्हणजेच तुम्ही हाय ब्लड प्रेशरकडे वाटचाल करत आहात. तुम्हाला काळजी घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. हे याचं निदर्शक आहे. म्हणजेच तो येलो रंग दिलेला आहे. आणि मित्रांनो लास्टचा जो आहे तो खालचा ब्लड प्रेशर डायस्टोलिक म्हणजेच बॉटमचा 90 ते 100च्या दरम्यान असेल आणि वरचा जो असेल 140 ते 190च्या दरम्यान असेल तर हाय रिस्क आहे, हाय ब्लड प्रेशर आहे. मित्रांनो तुम्हाला तात्काळ डॉक्टरांचा ॲडवाईस, डॉक्टरांचा सल्ला, डॉक्टरांची ट्रीटमेंट घेणं अत्यंत आवश्यक आहे. या ठिकाणी मी तुम्हाला अत्यंत जाणीवपूर्वक या ठिकाणी आठवण करून देतोय. ज्यांचा खालचा ब्लड प्रेशर 90 ते 100च्या दरम्यान असेल आणि वरचा ब्लड प्रेशर 140 ते 190च्या दरम्यान असेल त्यांनी अत्यंतिक तातडीनं डॉक्टरांचा सल्ला आणि डॉक्टरांचे उपचार घेणं आवश्यक आहे. याची तुम्हाला या ठिकाणी मी जाणीव करून देत आहे. मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ म्हणजेच कोणाचंही प्रमोशन करत नाही. मी कोणतंही तुम्हाला ॲफिलिएट लिंक या ठिकाणी देणार नाही. तुम्ही कोणत्याही कंपनीचा कोणताही ब्लड प्रेशर मॉनिटर तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता, ऑफलाईन घेऊ शकता, कोणताही घेऊ शकता. फक्त आणि कसं आपण ब्लड प्रेशर चेक करायचं याविषयी मार्गदर्शन करणारा हा एक छोटेखानी माझा प्रयत्न आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ, हा उपाय जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. तसेच आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो तुमच्या आरोग्यपूर्ण जीवनासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो चला बाय बाय, काळजी घ्या.